मग उड्डाण केले गरुडे, गगन आक्रमिले चंडे, वरी आरूढले प्रचंडे, भक्त देव सकळीक, पक्षाचे निफडकार, ग्राम ठाकिला संवत्सर, गिरीकडे पठार, शिखरी गरुड उतरला, त्या काळी समारंभ केला, महाउत्सव हरिसी झाला, जय जयकार प्रवर्तला, विमाने दाटली आकाशी, दृष्टी देखावया कौतुक, शिवगण आले सकळीक, करता ब्रह्मांड नायक, ते कौतुक अवलोकिती, मुनी पुंडलिक उतरला, संगती वैष्णवांचा मेळा, समाधी सुखाचा सोहळा, पाहती देव सकळीक, हाते खणोनी भूमिका, अमृत शिंपुनी सुगंधिका, महामंगळीक सुखा, वेदघोष आरंभिले, नामा म्हणे सुख संगती, वैष्णव हरी नाम गर्जती, लक्ष्मी नारायण क्षिती, उतरोनी समाधी देताती, भक्ता समागमे हरी, सत्वर आले संवत्सरी, ब्रह्मानंद परोपरी, चरण धरी सोपान देव, भागीरथी सवे सरिता, धावोनी आली गंगा माता, यमुना सरस्वती उभयता, एकात्मता करे माझी, इंद्र चंद्र 33 कोडी, नवनाथ सिद्ध सौगडी, भक्त सनकादिक प्रौढी, वेद परवडी गर्जती, गगना माझी देवांगना, वर्षाव करती दिव्य सुमना, म्हणे निवृत्तीनाथ सोपाना, चरणावरी ठेवी तू, पुष्पकारूढ झाले देव, आणिक मागुती आले सर्व, पांडुरंग दैव सदैव, सोपान देव बाळमूर्ती, इंद्रनीळ पर्वत आहे, तेथोनी ठाव जावया पाहे, सप्तपाताळी शेष वाहे, दीर्घदेह फणी असे, जावोनी त्यासी श्रुत करावे, गरुडासी बोलिले देवरावे, मार्गी चालिला लवला हे, क्रमित जावे सप्तपाताळी, नामा म्हणे अमृत करी, मुख कुरवाळोनी श्रीहरी, सोपान समाधी भितरी, आपण पुढारी बैसले, नमो अगणित गुणा, नमो आगम गुणानिधाना, नमो कलिविध्वंस गहना, काळहनना तुझ नमो, प्रेमळ वैष्णव नैष्ठिक तूर्ण, गाती नाम संकीर्तन, हा हा हू गंधर्व देवगण,
करीती गायन सुस्वर, हर्षे मंगळवाद्ये वाजविती, वैष्णव सप्रेमे नाचती, नामा म्हणे पुढतो पुढती, समाधी स्थिती अखंड। ऐसा सोपान संबोखिला, महा उत्सव आनंद झाला, अभयवर दिधला, गर्जिनला देव राणा, म्हणे तू ते नवी संबे, संवत्सरी असे न स्वयंभे, या वटेश्वरी सगुण सुलभे, समारंभ प्रतिवर्षी, सिद्ध साधकाचे स्थळ, तो हा वटेश्वर सानुकूळ, यासी म्हणती निळकंठ शीतळ, सोडविल प्रथम नाम, पूर्वी हे ब्रह्म याचे स्थान, तेणे येथे तप साधिले गहन, प्रत्यक्ष शंकर सुप्रसन्न, आशीर्वचन बोलिले, इंद्रनीळ पर्वत रूप, प्रत्यक्ष नारायण स्वरूप, असे कौंडिन्यपुर समीप, माता साक्षेपे, ऋषिगण गंधर्व, क्षेत्रपाळ मल्हारी देव, इंद्र चंद्र ब्रह्मदेव, शुद्ध ठाव नेमिला, नामा म्हणे जनार्दन, बहुत संतोषला सोपान, अंगे ब्राह्मण सनातन, शुद्ध अधिष्ठान दिधले, सोपान म्हणे देवोत्तमा, पूर्वी येथे होता ब्रह्मा, आणि तुम्ही सर्वोत्तमा, कोणे स्थळी होता देवा, देव म्हणे कथा परीस, कोट्यान कोटी युगास, आम्ही होतो पंढरीस, अनंत कल्पे गेली, अनंत भक्ताची या मेळी, अनंत वैष्णव भूमंडळी, माझी गवसले सकळी, केली आगळी पुंडलिके, येणे प्रसन्न केले शंकरा, शंकरे मज दाविले निर्धारा, आपण राहोनी पाठ मोरा, विश्वतारिले कीर्तने, भक्ताचेनी आराधने, साधियले बहुत पुण्ये, माझे झालेसे येणे, एक कारण पुंडलिकाचे, पूर्वापर पंढरीसी, होती विष्णु मात ऐसी, निर्धार करोनी मानसी, अहर्निशी अनुष्ठान, येथोनी पूर्व भाग पंढरी, पश्चिम भागी ब्रह्मा अवधारी, अवतार करे पाठारी, महादेव शिखरी मानदेशी, 33 कोटी देवस्थळी, पूर्व पश्चिम वैश्य मंडळी, उग्र तप साधिले चंद्रमौळी, या इंद्रनीळ पर्वतावरी, द्रोणाचळ इंद्राचळ, हनुमंते आणिला विशाळ,
त्याच्या शाखा अधोमूळ तो हा इंद्रनीळ पर्वत, येथे वल्ली सुवर्णाकार, गुप्त असती त्या निर्धार, दिसे अस्तमानी अंधार, दीप आकार जगाप्रती, येथोनी या दक्षिण द्वार, गोकर्ण महाबळेश्वर, पाताळ द्वारी पूजा शंकर, बेलपत्र अद्यापि निघती, नामा म्हणे देवाधिदेव, सांगितला स्वानुभाव, अधिष्ठान गुढाव, सोपान देव निवांत, पूर्वकथा संवत्सर नगरी, सांगितली असे अवधारी, मग शेषाद्री पर्वतावरी, गरुड शिखरी उभा असे, धन्य धन्य हा सोपान, धन्य समाधी संपूर्ण, प्रत्यक्ष येऊनी नारायण, अभयदान दिधलेसे, अनंत वैष्णव प्रेमळ, दिंडी पताका टाळ घोळ, रामकृष्ण नाम सरळ, भक्त सर्व काळ नाचती, दिव्य उतरली विमाने, देव वर्षती सुमने, इंद्र चंद्र देवगण, लोटांगण घालती, समाधी सुखाचा आनंद, अंगे करीत से गोविंद, कथा सांगितली अभेद, श्रोते सन्निध सकळी, म्हणती धन्य धन्य सोपान, देव पुरुष चतुरानन, संत महंत वैष्णव प्रमाण, रामकृष्ण गाताती, नामा म्हणे देव राव, मनोरथ पूर्ण करोनी सर्व, अपार गुण कीर्ती लाघव, न कळे माव कोणाशी, सद्गुरु सागरा दीनबंधू, अनाथ नाथा सुरेख सिंधू, चातकाते कृपा बिंदू, प्रसाद द्यावा गुरु आणि गणपती पुरातना, सिद्धांत वेदांत जुनाट जुना, दयाळा पातक हरणा, रक्षी रक्षी स्वामी या, तू अंतरीचे जाणता, तू इच्छेचा दाता, तू हृदयी प्रेरक होता, कमळालया दृश्यादृश्य करिता पार, 84 लक्ष योनी दुर्धर, चुकवुनी उतरसी पार, संकटी स्वामी या, निवृत्ती प्रवृत्ती दोन्ही थडी, मधी माया नदी उघडी, बोध भावे घालिसी सांगडी, पार उतरीसी स्वामी या, सोपान आपुला अंकित, पद्महस्ते करावे मुक्त, जो मने इच्छिला अर्थ, सिद्धी न्यावा स्वामी या.
सद्गुरु आनंद भरित तुझा आदिना अंत तू प्रकाशा प्रकाशमंत तुझ नमो स्वामी या बुद्धिपालका वैभवा तू देवाधी देवा तू जाणसी अंतरीचा गोवा उगवी उगवी स्वामी या तू सत्वरूपाची चौघडी आणि परेची पैलथडी बोध भावे करी उघडी पार उतरी स्वामी या तू विश्रांतीचे स्थळ तू निर्गुणा निर्गुण निर्मळ निवृत्तिमतीचा विशाळ पुरवी आळ सोपानाची स्पष्ट जोडोनी या कर मी दासानुदास अपार प्रार्थना करुनी नमस्कार उतरी पार भवाब्धी निवृत्ती मुक्ताई परियेसी योगी राज झाला उदयासी वद्य कार्तिक मासी अलंकापुरी जावे लागे ज्ञान देवे मागितला मान देव वैष्णवांचे आगमन येऊनी गंधर्वांचे विमान विधी नारायण संपादिला इंद्रनीळ पर्वत पुरातन पूर्वी येथे ब्रह्म याचे स्थान कौंडण्यपुरी अंबिका भुवन महाब्रह्म योग माया तिची भावे केली पूजा परमार्थ साधिला स्वहित काजा मुक्ताई आणि निवृत्ती राजा सोपान सहजा सिद्ध झाले धन्य करेचे पाठारी इंद्रनीळ पर्वत महागिरी जैसे अलंकापुरी तैसे पुण्यक्षेत्र हे ऐसे अनुमानिले स्थळ पूर्वापार निर्मळ सिद्धी पाववी आळ माय बापा मग सुमुहूर्त अमृत योग सिद्ध संकेत ज्ञान मार्ग पहिला चंद्र स्वांग गमन केले योगीराजे निवृत्ती सोपान मुक्ताये अलंकापुरी हुनी आले पाही मृदंग वाजती थाये कीर्तन नवाई काय सांगू समाधी सावधान सुखी ज्ञानेश्वर निधान झाला पास्थिर सोपान भेटी लागे केले समाधी सनमन विज्ञापिले सर्वजन करा आमची बोळवण शेवटची देव म्हणे नामया मार्ग शीश गाढा जावे सासू वडा उत्सवासी सोपानासी आम्ही दिधले वचन चला अवघे जण समुदाय अलंकापुरीची यात्रा केली सांग मग पांडुरंग सिद्ध झाले दुरोनी पताका दिसती मनोहर उठावले भार वैष्णवांचे निवृत्ती मुक्ताई घेतला सोपान जातो नारायण करे तेरे नामा म्हणे देव गंधर्व सुरगण चालिले सोपान समाधीचे भक्तांचे ते साह्य करणे पांडुरंगा म्हणून तीर्थ गंगा उगविले जान्हवी मंदाकिनी भोगावती मिळूनी दुजी हे त्रिवेणी या भूमीसी निर्झर जीवन वाहती निरंतर तेथे वटेश्वर उतरले दुरोनी हे स्थळ दिसे मनोहर उतरले भार वैष्णवांचे नामा म्हणे स्थळ आदी हे अनादी येथेची समाधी सोपानासी
उतरिली विमाने स्वर्गीचे राऊळ पताकारानो माळ मिरविताती सोपान मुक्ताई सद्गुरु निवृत्ती रुक्माईचा पती मध्यभागी टाळ मृदंग वाजताती वीणे नारद गायन करीतसे नामा पुंडलिक चालती आवडीने संत साधू जन मिरविती लहान थोर संत चालती मिळून करीती बोळवण नामा म्हणे भोगावती तिरी दिधला मंडप साधू बाप रूप पांडुरंग रखुमाई राही बैसल्यानेक पांडुरंग सखा उतरला वद्य मार्ग शिष्य दशमी जागर हरिदिनी गजर कीर्तनाचा क्षेत्र प्रदक्षिणा केली असे संती आले भोगावती अवघे जण निवृत्ती मुक्ताई दुष्चित्त अंतकरण साहित्य नारायण करीतसे नामा म्हणे देवा आदिने स्थळ मग हे सकळ साहित्य करू वटेश्वरे वृत्तांत सांगितला सकळ पूर्वी यामचे स्थळ याती क्षेत्री येथोनी या बाट जातसे पाताळा उघडिली शिळा समाधी आसन मनोहर मृग छालावर पहाती ऋषेश्वर आनंदाने सोपान वटेश्वर करीती एकांत कळले मनोगत नामा म्हणे सोपान वटेश्वर पातले समोर केला नमस्कार निवृत्तीसे म्हणे मुक्ताबाई जाती दोघे जण ऐसे नारायणे बुझाविले गरुड हनुमंता परिसा भगवता मग साधू संता श्रुत केले गंधर्वा आणि देवा कळला वृत्तांत जाती उभयता समाधीसे नामा म्हणे यांनी आरंभिले हित करीतो स्वहित पांडुरंग सोपान वटेश्वर उभे ठेले पुढती पंचारत्या होती आनंदाच्या गंध आणि अक्षता वाहिलेल्या सहज देव निवृत्ती राज पूजिले धूप आणि दीप आणिले संपूर्ण पूजिले गगन सोपानाने दाही दिशा दृष्टी अवलोकिली सारी गगन अंकुरी डवरिले चक्र सर्पाकार विजा लखलखती ज्योती प्रकाशती रानोमाळ नामा म्हणे देवा उदय झाला सकळ सोपान देवे मूळ दाखविले शेंदूर पारवे निळ वर्ण ठसे जनिवनी दिसे परब्रह्म मुक्ता फळ भरित बाह्य पोंदले रूप हे चांगले विठोबाचे श्वेत पीत वर्ण आत तारांगण अंकुरले गगन नाना रूपे ज्योतिर्मय ब्रह्म एकांतीचे पहाणे समाधी नारायणे उदय केले संत स्वरूप अवघे अवलोकिले माने नमन नामा म्हणे आरंभिले निवृत्ती म्हणे उर्मी तुटल्या शृंखळा मार्ग हा मोकळा आम्हा झाला पांडुरंगे पाश आवरीला आपला
म्हणून फुटला मार्ग आवरिली माया पुरातन आपुली, म्हणून आम्हा झाली बुद्धी ऐसी, नामदेवे मस्तक ठेवियले पायी, आता खेद काही करू नका, आता खेद काही करू नका। जाती ब्रह्मादिक जाती चराचर, माईक व्यवहार ऐशा परी, प्रकृती पुरुषाचा मांडियला खेळ, जाईल सकळ नाशिवंत, चंद्र सूर्य जाईल जाईल मृग जळ, जाती तिन्ही ताळ शून्या पोटी, होईल निरामय अवघे चराचर, ब्रह्मीचा विस्तार होईल ब्रह्मी, नामा म्हणे स्वामी जाता ती सकळ, ब्रह्मी माया मूळ झाली कैसी, ब्रह्मी माया मूळ झाली कैसी। धन्य आमचे भाग्य परब्रह्म संगे, साहित्य स्वांगे करीत से, नाशिवंत देह जाईल की अंती, नीचाची संगती कोण काज, पाही लागे माय ब्रह्मीचा आवर्तू, जीव आणि जंतू विस्तारिले, निवृत्ती मुक्ताईने केला से विवेक, आप परलोक दुजे नाही, नामा म्हणे चित्त केले स्थिर, देवऋषेश्वर उठावले, देवऋषेश्वर उठावले। पांडुरंग म्हणे सख्या निवृत्ती राजा, झाडा आता सेजा समाधीचा, नारा विठा महादा पाठविला गोंडा, झाडावया जागा समाधीचा, बरीचा भागवत चांग देव हाते, आणिले साहित्य समाधीचे, तुळसी बुका बेल दर्भ आणि फुले, उदक चांगले भोगावतीचे, भस्म पितांबर भगविती वस्त्रे, योगी दिगंबर समागमे, नामा म्हणे देवा उठवा ऋषेश्वर, होईल उशीर समाधीसी, उठिले वैष्णव घेऊन नारायणा, चालिले ते स्नाना अवघे जन, गंध आणि अक्षता विसोबाते हाती, पूजा ते करीती सोपानाचे, सोपान वटेश्वर सोवळे झाले सांग, निवृत्ती पांडुरंग पूजिले, गंधर्व आणि सुरगण पूजिती सोपान, यथाविधी प्रमाण संपादिले, नामा म्हणे पूजा केली ऋषिकेशी, चला पारण्यासी अवघे जण, राही रखुमाई रिद्धी सिद्धी जेथे, पडले पर्वत पक्वानांचे, वैसल्या त्या पंक्ती भोगावती तीरी, पात्रे टाकी हरी वैष्णवाला, विसोबा खेचर पुंडलिक संगे, वाढी पांडुरंग वैष्णवाला, संत सभे माझी निवृत्ती सोपान, यथाविधी प्रमाण संपादिले, रखुमाईला देवे सांगितली खूण, सोडितो पारणे सोपान देव, नामा म्हणे स्वामी जातो बोलावण, आणि तो सोपान भोजनासे,
सांगा वटेश्वर मुक्ता निवृत्तीश्वर सावता कुंभार ऐकते एके ठाई मिळाले परब्रह्म गवसून वटेश्वर सोपान मध्यभागी सोपान वटेश्वर घेतले व संगळा माळा घाली गळा पुंडलिक सोपान वटेश्वर पूजिती आवडीने संगती निधान पांडुरंग आनंदाने सारे बैसले एकवट विस्तारिले ताट रखुमाईने नारा विठा गोंदा बोलाविले महादा नामा म्हणे पूजा अवघे जण उठिले वैष्णव आटोपले भोजन केले याचमन भोगावती अवघ्यांनी घेतला सोपान वटेश्वर गोंदा महादासाचार विडे देती निशिदीनी कीर्तन केले द्वादशी वद्य त्रयोदशी मार्गशीर्ष भोगावती केले अवघ्यांनी स्नान चालिले सोपान समाधीसी नामा म्हणे देवास्थळ मनोहर उठावले भार वैष्णवांचे कळवळी मन नाही देह भान वटेश्वर सोपान सोवळे झाले संत साधू जन होती कासावीसी आले समाधी पाशी तातडीने समाधी भोवते कुंकुमाचे सडे पाहती निवाडे एवढे जन वरी मृग छाला दिसता ती लाल दर्भ आणि फुले समर्पिले दुर्वा आणि बेल टाकिले मोकळे साहित्य सकळ समर्पिले निवृत्ती पांडुरंग बैसले येऊन नमन सोपान करीतसे